आजचं आमचं मावाचं वातावरण खूप छान, पाऊस पडतोय आणि समोर डोंगर आहे बघा. डोंगरावरून ढगच चालले, ढग उतरले, चालले बघा. आमचं घर जे आहे ना ते खूप निसर्गरम्य ठिकाणी आहे. आणि आज चिकन आणलं आहे तर त्याचं मुलं म्हटले की मम्मी पुलावा कर. पुलावा करते मी आज कुकरमध्ये. खूप डोंगरावरून कसे ढग चालले, असं वातावरण आहे आमच्याकडचं मावळचं. इकडे इकडे डोंगरावर पाऊस दिसतोय पडताना. मस्त पाऊस चालू आहे. बघितलं काय ढग चालले आहेत बघा त्या डोंगरावरून. समोर आमच्या किचनच्या गॅलरीतून दिसतंय हे सगळं छान. अगदी लोणावळ्यासारखं आहे आमचं इथलं वातावरण. असं वाटतं आपण लोणावळ्यालाच राहतो काय. सुंदर. मी चिकन पुलावाची रेसिपी पण टाकली ह्या व्हिडिओमध्ये. चला मग करूया आता खाऊ. मैत्रिणींनो, मी आज चिकन पुलाव करणार आहे. तेल घालते. तेलामध्ये कांदा घालते उभा कापलेला असा पातळ. हा खडे मसाले घेतलाय मी. तेजपान, 2 लवंग आणि 3 मिरी. तर ते टाकते. कांदा झालाय सोनेरी रंगावर. तर त्यात हे मसाले, लाल मिरची पावडर, धने पावडर, मसाला आणि हा घरगुती मसाला, हा पुलाव मसाला आणि मीठ आणि हळद. वाटण तयार केलं मी. खोबरं, कांदा, आलं आणि लसूण ते सगळं भाजून मी त्याची अशी पेस्ट केली. तेही टाकते. हे चिकन मी स्वच्छ धुवून मॅरिनेट करून ठेवलं होतं. त्याला हळद, मीठ, आलं लावून ठेवलेलं होतं 20-25 मिनटं. आता ते टाकते मी. हे चिकन आहे ना मसाल्यामध्ये 5 मिनटं परतून घ्यायचं चांगलं. पाच मिनटं हे चिकन चांगलं मसाल्यामध्ये मी परतून घेतलं. आता धुतलेले तांदूळ टाकते. तांदूळ पण चांगले परतून घ्यायचे मसाल्यामध्येच. 1-3-4 मिनटं परतून घ्यायचे. इन्स्टंट चिकन पुलावा बनवते मी. मी ह्या 2 वाट्या तांदूळ घेतले होते तर 4 वाट्या पाणी टाकते. गरम पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर हलवून घ्यायचं, मिक्स करायचं. वरून कोथिंबीर घालते. कुकरचं झाकण लावते आणि 3 शिट्ट्यांमध्ये आणि 3 शिट्ट्या कुकरच्या काढून घेते. आमच्या गॅलरीतली झाडी, हा चाफा, लाल गुलाब, गुलाबाला कळी आली आहे. हे बघा, हा गुळवेल, ही तुळस,
निशिगंधा, हे निशिगंधाचं झाड आहे. कळ्या आल्यात बघा, वर फुलं, हे बघा वर फुलं आली त्याला. आणि हे माझं आवडतं गुलाबाचं झाड. इथे मी कावळ्यांसाठी एक असं छोटंसं मडकं ठेवलं, त्यात पाणी ठेवते. आमची ते ना कावळे खूप येतात, त्यांना आम्ही खाकरा वगैरे देत असतो. हे बघा पाऊस पडतोय छान बघा. चला मग खाऊया आता चिकन पुलाव छान. तुम्ही पण या. आपलं चिकन पुलाव तयार झाला. हे बघा.